नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रिपोजिशन्स हा इंग्रजीमधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक आपण आज समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की विदाउट प्रिपोजिशन्स वी कॅन नॉट मेक द करेक्ट और प्रॉपर सेंटेन्स इन इंग्लिश. सो द reason is that we can say without prepositions the sentences are incomplete. So today we are going to start with the prepositions. Prepositions म्हणजेच मराठीमध्ये शब्दयोगी अव्यय असे त्याला म्हणतात. तर नक्की प्रिपोजिशन कशाला म्हणतो आपण याची डेफिनेशन आपण पहिल्या या लेसनमध्ये समजून घेऊया. A preposition is a word or a group of words used before a noun, pronoun or noun phrase to show direction, time, place, location, spatial relationship or to introduce an object. म्हणजे शब्दयोगी अव्यय हे एकतर एखादा शब्द असू शकतो किंवा काही ग्रुप ऑफ वर्ड्स म्हणजे काही शब्दांचे समूह असू शकतात की जे बिफोर अ नाउन म्हणजे नामाच्या अगोदर, सर्वनामाच्या अगोदर आपण त्याला वापरतो. पण ते का वापरतो? फॉर किंवा टू शो डायरेक्शन, दिशा दाखवण्यासाठी, टाइम वेळ सांगण्यासाठी, प्लेस ठिकाण ॲक्च्युअल प्लेस सांगण्यासाठी किंवा करेक्ट लोकेशन देण्यासाठी किंवा स्पेशल रिलेशनशिप म्हणजे त्यांच्यामध्ये असणारा जो संबंध आहे ते दर्शवण्यासाठी, ऑर टू इंट्रोड्यूस अन ऑब्जेक्ट किंवा ती एखादी जी XYZ वस्तू असेल तिच्याविषयी माहिती देण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मराठीमध्ये सुद्धा आपण डेफिनेशन तयार केलेली आहे, ती समजून घेऊया. शब्दयोगी अव्यय म्हणजे दिशा, वेळ, स्थळ, स्थान, अवकाशीय संबंध म्हणजे एकमेकांमध्ये असणारा संबंध दर्शविण्यासाठी किंवा एखाद्या वस्तूची ओळख करून देण्यासाठी ही सर्वनाम किंवा नामाच्या वाक्यांशापूर्वी वापरलेला शब्द किंवा शब्दांचा समूह म्हणजे प्रिपोजिशन होय. विद्यार्थी मित्रांनो, सेकंड डेफिनेशन आपण बघूया. अ प्रिपोजिशन इज अ वर्ड प्लेस्ड बिफोर अ नाउन or a pronoun to show in what relation the person or thing denoted by it stands in regard to something else. The word preposition means that which is placed before. या ठिकाणी ऑलरेडी आपल्याला याचा अर्थ समजलेला आहे की नक्की का आपण प्रिपोजिशन का वापरतो किंवा कसा त्याचा वापर होतो. आता या ठिकाणी प्रिपोजिशन आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. प्री म्हणजे बिफोर, प्री मीन्स बिफोर, पोझिशन मीन्स प्लेस म्हणजे एखाद्या नाउनपूर्वी किंवा सर्वनामापूर्वी ज्यावेळेस आपण त्या शब्दाचा वापर करतो म्हणून त्याला प्रिपोजिशन असं म्हणतात. या ठिकाणी मराठीमध्ये परत आपण डेफिनेशन ही बघून घेऊया. प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय. प्री म्हणजे पूर्वीच्या अगोदर व पोझिशन म्हणजे एखादं स्थळ किंवा स्थिती, सिच्युएशन, तसेच नामापूर्वी येणारे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, दोन वस्तूंमधील किंवा व्यक्तींमधील संबंध दर्शवणारा शब्द म्हणजे प्रिपोजिशन होय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती असायला हवे की काही मोस्ट इम्पॉर्टंट काही प्रिपोजिशन्स इंग्लिशमध्ये आहेत. त्यामध्ये आपण समजा काही प्रिपोजिशन्सची नावं घेतली तर तुम्हाला मी सांगू इच्छितो. ऑन, अपॉन, अबव, ओव्हर, ॲट, बाय, विथ, ऑफ, in, of means OFF, for, from, to, under, since, through, up, down, after, around, against, about, among, above, across, within, without, beneath, in, into, inside, beside, before, beyond, below, between, behind, outside, underneath. म्हणजे आता जेवढे काही तुम्हाला मी इथे शब्द हे सांगितले, दोज आर ऑल कॉल्स ॲज अ प्रिपोजिशन्स. त्यांना प्रिपोजिशन्स असं म्हणतात. आता ह्या प्रिपोजिशनला आपण डिटेलमध्ये एक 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 करून असं आपण आजपासून शिकणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओनंतर याच प्लेलिस्टमध्ये तुम्हाला त्याच्या सर्व काही जे काही डेफिनेशन आहे किंवा त्याचा वापर कसा करायचा ते आपण पुढे
शिकूया. धन्यवाद.